गुड मॉर्निंग, राम राम मित्रांनो. सफर सुहाना मौसम मस्ताना हरी ट्रॅव्हलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि रात्री जिथं मी थांबलो होतो ते एक हॉटेल आहे, लाईन हॉटेल आहे. लाईन हॉटेल म्हणजे मी भटकंती करत असताना माझी लाईफ लाईन म्हणता येईल. कशा प्रकारे माहिती आहे का, मी खर्चामध्ये पायची, बाथरूमची, आंघोळीची सगळी सोय होते लाईन हॉटेलवर. हौद असतो पाण्याचा, आंघोळीसाठी बाथरूम असतं, त्याच्यानंतर जेवायला एकदम कमी खर्चामध्ये 100-125 रुपयामध्ये घरच्यासारखं साधारण जेवण भेटतं. मग आणखी काय पाहिजे. आपण दुसऱ्या एखाद्या हॉटेलमध्ये थांबतो 2000-3000 खर्च करतो, त्याच्यापेक्षा इकडं मोकळ्या वातावरणामध्ये झोपायला भेटतं. ज्यावेळेस तुम्ही हायवेनं चालत असताना त्यावेळेस कुठल्याही लाईन हॉटेलवर थांबा, कुठलाही लाईन हॉटेलवाला तुम्हाला झोपायला नाही म्हणणार नाही. कुठेही तुम्हाला जागा भेटून जाईल बिनधास्त. आता कालपासनं मागच्या 2 दिवसामध्ये आम्ही परतीच्या प्रवासामध्ये जवळपास 1000 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. आणखी 850 ते 900 किलोमीटरचा प्रवास आमचा राहिलेला आहे. आज आणि उद्या तो पूर्ण करायचा आहे असं आमचं प्लॅनिंग आहे. काल दिवसभर परतीच्या प्रवासाची शूटिंग केली नाही, तरी पण मित्रांनो कालच्या प्रवासामध्ये छोटेसे 1-2 शूट घेतलेले आहेत. त्याचे हायलाईट्स बघा आणि नंतर पुढे चालूया. आता यूपीमध्ये आहेत मित्रांनो आम्ही सध्या. 96 रुपये 34 पैसे रेट आहे. उत्तराखंडमध्ये पूर्ण जवळपास 94 रुपयापासून 97 रुपयापर्यंत रेट होता पेट्रोलचा. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि MP मध्ये सगळीकडे 107 ते 108 रुपये सरासरी रेट आहे. मित्रांनो जेव्हा तिथून निघलो ना तेव्हा वाटलं होतं की आता बर्फातून थंड वातावरणातून चाललात आपण. पुढे गेल्यावर काय अंगाची लाहीच होती काय की, पण तसं काही झालं नाही बरं का. 4 धाम यात्रेचं फळ भेटल्यासारखं वाटायलंय. आमच्या पुढं 2-3 दिवसामध्ये पाऊस पडलाय. आज कालचा दुपारपासूनचा प्रवास आणि आजचा दिवसभराचा सगळा प्रवास इतका मजेशीर झालाय. सगळा 35 डिग्री टेम्परेचरच्या आत. सकाळपासून 70 ते 100 किलोमीटर हाणला असेल बरं का. पण वापस येताना तुम्हाला खरं सांगू का, मी आपण किलोमीटर बघितलंच नाही, नुसतं चलतो या. काय देणं घेणं नाही, पाऊसण्याशी मतलब आहे. आणि इथं बघा शिंदीचं झाड आहे, त्याला शिंदुळ्या आलेल्या पिकलेल्या, त्या काढायला लावल्यात. मध्य प्रदेशमध्ये गुणाच्या पुढे निघलात आम्ही. आणि आज गरमी बोलायला लागली. कालपर्यंत काय रात्रीपर्यंत काय टेन्शन नव्हतं. 9:30 वाजलेत. आता चरचरा पोळायले वाटारच. जास्तीत जास्त 11पर्यंत किंवा 12पर्यंत गाडी चालवू शकतो. नंतर कुठेतरी थांबावं लागेल. ते काय माहिती आहे का, मिनी खारका म्हणजे शिंदीच्या झाडाच्या शिंदळ्या आहेत. वाटाला उभा करून एका झाडाच्या आणल्या तोडून आणल्या भारी लागतात खायला. खारकासारख्याच थोड्या लहान असतात, फक्त मगच कमी असते. ऊन जरा जास्त आहे. लिंबाच्या झाडाखाली गाडी लावून हाऱ्या जरा मस्त आहे. दुपारचे 2:15 वाजले. रोडने चाललो होतो, हिरीवर पोरं पावताना दिसले. आणि मग काय आपण रानटी माणसं आलो डायरेक्ट बाबळी खाली गाडी लावली ना. आता हिरीमध्ये पावायचं आलो, ते पोरं पावतात तिथं. चल 20 दिवसाच्या ट्रिपमध्ये मित्रांनो छोटे मोठे 2-3 वेळेस घोटाळे झाले मोटरसायकलचे. जास्त प्रमाणात नाही. एक वेळेस ॲक्सिलेटर केबल जाम झालं होतं, ते बदलावं लागलं. एक वेळेस क्लच वायर खराब झालं होतं, ते बदलावं लागलं. आणि आता आज शॉकअपचं वरून निष्ठून आलं आहे. असं थोडंसं खटखट वाजू लागलं म्हणून खोलले होते. तर गॅरेजवाला म्हणला त्यातलं ऑइल सगळं चेंज करावं लागेल. मग ऑइल चेंज करायला दिलेत शॉकअप. हर हर गंगे. 14 मेला यात्रेची सुरुवात केली होती माजलगाव महाराष्ट्र इथून मोटरसायकलवर केदारनाथ म्हणजे 4 धाम यात्रा. आज दिनांक 2 जून 2023. आज आमची यात्रा संध्याकाळी 6 वाजता पूर्णपणे संपती. सुरुवात जिथून केली होती त्या दिवशी पहिली आंघोळ आम्ही नर्मदामध्ये केली होती. आज शेवटची आंघोळ तापी नदीमध्ये करतोय. आता तापीच्या पात्रामध्ये बसलो इथं. मस्तपैकी आंघोळ्या वगैरे झाल्यात, फ्रेश झालात. आता इथनं गावाकडे निघतो. इथून 300 किलोमीटर गाव राहिलंय. संध्याकाळपर्यंत आरामात पोहोचणार आहे. तर तुमच्यासाठी थोडीशी माहिती म्हणून शेवटचा ब्लॉग बनवतोय. आता याच्यानंतर या ट्रिपचे ब्लॉग स्टॉप होतील. दुसरी ट्रिप जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहे ब्लॉगची. त्याच्यामुळे तुम्ही प्रार्थना करा की लवकरात लवकर मला दुसरी ट्रिप भेटली पाहिजे. 20 दिवसाची सुंदर सुमधुर आणि धडाकेबाज ट्रिप झाली आमची. 20 दिवसामध्ये आम्ही जवळपास 4800 किलोमीटर मोटरसायकलवर रनिंग केला आहे. म्हणजे घरी पोहोचेपर्यंत 4800 किलोमीटर जवळपास होतोय. त्याच्यामध्ये आमच्या दोघाचा पेट्रोलचा, राहण्याचा, खाण्याचा सगळा खर्च झाला मित्रांनो आतापर्यंत 38,000 रुपये. 38,000मध्ये आमची ही 4800 किलोमीटरची मोटरसायकल 4 धामी यात्रा महाराष्ट्र तो उत्तराखंड पूर्ण झालेली आहे.
याच्यामध्ये मित्रांनो आमचा पेट्रोलचा खर्च आहे. आमच्या धनोनी जवळपास 16,000 रुपये खाल्लेत पेट्रोलमध्ये आणि चिल्लर चाललर मेंटेनन्स 1,000-1,500 रुपये तिचं वाटाणं झालंय. आणि इतर खर्च आमचा जवळपास 22,000 आहे. 22 मध्ये 2,000 रुपये तिचं मेंटेनन्स असेल मोटरसायकलचं, म्हणजे 20,000 रुपये आमचा सगळा खर्च आहे. त्या 20,000 मध्ये आम्ही रिव्हर राफ्टिंग वगैरे असं काही केलं, त्याच्यामुळे आमचे 4-5 रुपये ते जास्त खर्च आलेत. नाहीतर आमचा 15,000 रुपये खर्च झाला असता. आणि विषय काय माहिती आहे का, आम्ही रूम खूप कमी प्रमाणात करतो ना, तिकडं पहाडी इलाक्यातच 4-2 वेळेस रूम केली असं, नाही तर कुठं बी झोपतो, जिथं जागा भेटेल तिथं टेंट लावतो. टेंट पण आहे आमच्यापाशी, त्याच्यामुळे आमचा खर्च तसा कमीच होतो. मग आता तुम्ही किती खर्च करता ह्याच्यावर अवलंबून आहे की तुमचा खर्च किती होणार आहे. पण आमची सगळी ट्रिप 38,000 रुपयामध्ये पार पडली आहे. ज्यांना कुणाला मोटरसायकलवर चारधामसाठी उत्तराखंडला, पहाडी इलाक्यात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कुठं बी फिरायला जायचं आहे ना, त्यांच्यासाठी 4च डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत बघा. एक गाडीचा इन्शुरन्स, दुसरी गाडीची PUC, तिसऱ्या गाडीचं RC बुक आणि चौथं तुमचं लायसन. एवढं असलं, डोक्याला हेल्मेट आणि पायात बूट घालायचं, हे नियमाच्या बाहेर नाही बरं का, हे नियमातच आहे, हे पाहिजेच. एवढं असलं तुमच्याकडे की तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर भारतामध्ये कुठंही कुणी आडवीत नाही, ठीक आहे. आणि राहिला विषय आता चारधामचा. चारधाममध्ये 2 प्रकार आहेत मित्रांनो, तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. उत्तराखंडचे 4 धाम वेगळे आणि भारताचे 4 धाम वेगळे. यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ हे झाले उत्तराखंडचे 4 धाम. आणि भारताचे 4 धाम कोणचे आहेत माहिती आहे का, द्वारका, जगन्नाथपुरी, रामेश्वरम आणि बद्रीनाथ, असे 4 भारताचे 4 धाम आहेत. मग भारताचे 4 धाम करायचे म्हणलं अख्ख्या भारताचं भ्रमण होतंय. ह्या कडेला एक, त्या कडेला एक, त्या कडेला एक आणि इकडं वरती एक. आणि जर उत्तराखंडचे 4 धाम करायचे म्हणलं तर पूर्ण उत्तराखंडचं भ्रमण होतंय, जसं आमचं झालं या. अशा प्रकारे ट्रिप होती बघा. आणि उत्तराखंड 4 धाम यात्रा करण्याचा जो टायमिंग आहे ना, तो वर्षातनं फक्त 6 महिने असतोय. म्हणजे मेमध्ये चालू होतंय, मेमध्ये बर्फ वितळल्यावर 4 धाम चालू होतात, तर त्याच्यानंतर दिवाळीला बंद होतात. मोदीजी जातात गुफामध्ये बसतात, थोडीशी पूजापाठ करतात, और भाई ओ बहनो धाम बंद हो गए है असं म्हणतात आणि धाम बंद होऊन जातात. अशा प्रकारे 4 धाम यात्राची ट्रिप आहे. तुम्हाला प्लॅन कसा करायचा ते तुम्ही ठरवा. आणि जाण्याचा रूट जर बघायला गेलं ना मित्रांनो, तर जाताना आम्ही माजलगाववरनं निघलो, परतूर मार्गे चिखली, बुलढाणा करून ताईनगर बाँड्री MP ची, तिथून बुरानपूरवरनं मग पुढं शिवपुरी, गुना आणि त्याच्यानंतर ग्वालियर. अशा प्रकारे ह्या रूटनं आम्ही आग्र्यावरनं सरळ ऋषिकेशला निघून गेलो. वापस येताना आम्ही काय केलं, डायरेक्ट बद्रीनाथवरनं मधल्या मार्गे कर्णप्रयागहून आम्ही आला तर नैनितालला. नैनितालवरनं आम्ही आला डायरेक्ट मग आग्र्याला. आणि आग्र्यावरनं सरळ ग्वालियर जो सेम रूट होता जाताना, त्या सेम रूटनं वापस. तर अशा प्रकारे आमची मित्रांनो 4 धाम यात्राची ट्रिप झाली का नाही बाबा? एक नंबर. जायचंय का नाही घरी मग आता? जायचंय का? तिथून निघताना तर नकोच म्हणू लागला. त्याला वाटलं आता तिथंच राहावं हिमालयामध्ये. एवढं भारी वाटू लागलं होतं, थंड वातावरण मस्त पैकी. अशी मजेशीर ट्रिप झाली मित्रांनो. कुठल्याच प्रकारची अडचण आली नाही. तुमचे आशीर्वाद पण लय मोठे महत्त्वाचे होते. तुम्ही दिलेल्या सहकार्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. असं सहकार्य देत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी केलेलं नाही ते पण करणार आहेत आज, मला माहिती आहे. मी म्हणत नाही बार पण तुम्ही आज करणार आहेत मला माहिती नक्की. आणि लाईक शेअर नक्की करा, कमेंट पण करा. काही चुकत असेल तर सांगा. आणि आजचा हा प्रवास संध्याकाळी घरी पोहोचतोय मी. हा ब्लॉग इथं संपलेला आहे. चला बाय बाय.